अतिशय विदारक अशी ही परिस्थिती, जे गाव सीना नदीला आलेल्या महापुरामध्ये 72 तास पाण्याखाली होतं. काय सुद्धा राहिलं नाही घरात. जनावर गेली, कोंबड्या गेल्या, शेळ्या गेल्या, खायला सुद्धा नाही आता घरात काय. का रडतेस तू? भीती वाटते, भीती वाटते? कशाची? पाण्याची भीती वाटते. किती देऊन देतं सरकार, आमचं कष्टाचं आम्हाला लय येतं. सरकारचं आम्हीच एकटंय का तुम्हाला साऱ्याला द्यावं लागतंय किंवा आम्हीच एकटंय का? पण किती वाटोळ आहे आमचं. काहीच राहिलं नाही, शेतात राहिलं नाही, घरात राहिलं नाही, अंगावरची कपडे दुसऱ्याची घालून आलोय सकाळी.